नमस्कार, मी स्नेहा परब। आज तुम्हाला मालवणी बांगडा फ्राय कसा करायचा ते दाखवणार आहे। त्यासाठी लागणारं साहित्य: मालवणी मसाला, आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट, मीठ आणि कोकमाचं पाणी। आता मी हे सर्व मिक्स करणार आहे। याच्यामध्ये आपल्याला जेवढं लागणार आहे तेवढं मीठ घ्यायचं चवीप्रमाणे, त्यानंतर आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, आणि त्यात हे मी पाणी घालणार आहे कोकमाचं। हे असं आपण मिश्रण तयार करून ठेवणार आहोत। हे मी बांगडे आधी अर्धा तास हळद आणि मीठ लावून ठेवलेले आहेत। त्यात आपल्या हळद आणि मीठचा एक्स्ट्रा झाले ते आपण काढून टाकणार आहे धुवून, आणि ते नंतर आपण त्याला हा मसाला लावून घेणार आहोत। आपण ह्या बांगड्यांना आता हा मसाला लावून घेऊया। तेच आपण ते चोळून ठेवणार आहोत 5 मिनिटं। बांगडा हिवस असतो, त्यासाठी कोकमाचं पाणी लावल्यानंतर जरा हिवसपणा त्याचा कमी होतो थोडा। आता हे आपण 10 मिनिटं लावून ठेवणार आहोत। फ्राय करण्यासाठी मी इथे रवा घेतलाय। तांदळाचं पीठ आणि रवा मिक्स करून सुद्धा चालतं, त्याच्याने जरा कुरकुरीत होतात चांगले। पॅन ठेवूया इथे। पॅनवर करायचं, पॅनवर नाही तर तव्यावर केलं तरी चालतं। मी आता इथे थोडं तेल टाकणार आहे। जास्त तेल आपल्याला वापरायचं नाही आहे, थोडंच तेल वापरून मी करणार आहे। रव्यामध्ये असं घोळवून घ्यायचं आहे आणि फ्राय करायला ठेवायचं। रव्यामुळे सुद्धा कुरकुरीत होतात ते। अशा प्रकारे सर्व बांगड्यांना आपण हे रवा लावून घेणार आहोत। आणि आपण फ्राय करणार आहोत। चांगले खरपूस अगदी फ्राय करायचे, लाल बुंद होईपर्यंत कमी तेलामध्ये फ्राय करायचं आहे। जास्त तेल वापरायची गरज नाही। थोडं आपण वरून ह्याला तेल लावणार आहोत। गॅस मिडियम ठेवायचा, जास्त फास्ट ठेवायचा नाही। लगेचच्या लगेच परतायचे नाही आणि मांस पूर्ण बाहेर येतं, मग मसाल्यांचा वास मस्त येतो। आपण आता हे अजून 5 मिनिटं ठेवूया आणि नंतर बंद करूया गॅस। ते छान खरपूस झाले जात आहे। आता या गरम तव्यावर आपण थोडं टाइम ठेवूया। गॅस मी बंद करते। अशा प्रकारे आपले बांगडा फ्राय तयार। माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा। माझे लेटेस्ट अपडेट हवे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत नमस्कार।